बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे बापाच्या नावे. पुत्राच्या आमेन. पवित्रात्म्याच्या नावे. समयच्या आमेन. भडव्यान मरिये कीच बिहाडली आणि ती पवित्र पवित्र आत्म्यावरी आत्म्यावरी गर्दी बसली. सामावली. नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रिया तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवती भाग्यवंती मरिये मरिये देवाची देवाची माय माय आम्हा आम्हा पापिया पापिया खातीर खातीर विनंती विनंती कर कर आता आणि आणि आमच्या आमच्या मरणाच्या मरणाच्या वेळार. वेळार. आमेन. आमेन. आपले सुम्याचे साखर तुझ्या तुझे शब्दाप्रमाणे तुझे ते जाव. नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रिया तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती भगवंती मरिये मरिये देवाची देवाचे माय मये आम्हा पापिया पापिया खातीर खातीर विनंती विनंती कर कर आता आणि आमच्या आमच्या मरणाच्या मरणाच्या वेळार. वेळार. आमेन. आणि देवाचं पूत मुनीस झालो. आणि आणि आमच्या आमच्यामध्ये मध्ये जे जेलो. नमान मरिये कृपेन भरले सुमितच्या सुवासा स्त्रिया तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे देवाची माय आम्हा आम्हा पापिया पापिया खातीर खातीर विनंती कर विनंती आता आणि कर आमच्या आता मरणाच्या आणि वेळार. आमच्या मरणाच्या आमेन. वेळार. आमेन. भाग्यवंती देवाच्या मैया पसोत विनंती कर. ख्रिस्तच्या ख्रिस्ताच्या आवाजाने आवाजाने आम्ही आम्ही पावसांचे पावसाचे खातीर खातीर माग्या येसुम्या मागे घडव्यान बरी आणि खबर दिल्यावर पुतान तुझ्या क्रिस्तान पुतान मुशा ख्रिस्तान मनुष्य मनुष्यपणे झाला झाला त्या कष्टाने त्या कष्टानुसार जीवांतच्या जीवनपणाच्या आनंदात आनंदात आम्ही पावस पावशे तुझे कृपा तुझी आणि अंतस्थ दसकराने दसकराने बघता बघता त्यास ख्रिस्त आमच्या ख्रिस्त समोर आमच्या येतात. समोर पाहता. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. जशा आधी तसा आणि सदा सर्वदा. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. जशा आधी तसा तसा आणि आणि सदा सर्वदा. सर्वदा. आमेन. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. जशा आधी तसा तसा आणि आणि सदा सदा सर्वदा. सर्वदा. आमेन. आमेन. देवा गळ्या भडव्या मुजारा तुझ्या दयेन तुझ्या माका दिला तुझ्या ताबे तुझे मोजपूस वाढाय माका राख संभाळ आणि संभाळ सलयान सलय. आमेन. असना सविष्य निरंतर प्रकाशांचे पंखोदी समाधानी दिवस घेतामे सत्मानता देवा सर्व पदवेदार सर्गा आणि पृथ्वीच्या आरस्तारा आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकट्या सुपुता आमच्या सम्या जो पवित्र अद्यावर गर्भी समवलो अंकार मर्यादा जन्मलो पोन्स पिलाते काळपणे कष्ट सोसले ताका कुर्सा जोडलो तो मेलो आणि ताका निके पेलो तो मेल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिवसा मरल्यानंतर जीवन जगलो सरकार सोडलो सर्व पदवेदार दैवताच्या उजावर बसला सैनिकां जीवांची आणि मेल्यांची मुनसुबी करून घेतलो सत्मंता पवित्र आत्म्या कथलिक सभे भक्तांचो एकता पातकांचे भक्षणे कुडीचे जीवन आणि ससनाचे जीवित. आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमकां येव तुझी कुशी जशी सर्गार जाता तशीच या संसारान जाव. आमचो आमचो दिसपडतो ग्रास दिसपडतो आमकांदी आणि आणि आमचे आमचे सुकलेल्या शिताव तशी तशी आमची आमची बदकाम पदकां बगोस आणि आणि आमकां आमकां ताळ्यान ताळ्यान पडून पडोवंक दिनाका दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. पूण आमेन. वायटांतले आमकां निवार. नमान मरिये आमेन. कृपेन भरले सुमित जे सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये मरिये देवाचे माये आम्हा पापिया खातीर विनंती विनंती कर कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमित जे सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती भगवंती मरिये मरिये देवाचे माये आम्हा पापिया खातीर विनंती विनंती कर कर आता आणि आमच्या आता आणि मरणाच्या आमच्या वेळार. मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये मरिये देवाचे माये आम्हा आम्हा पापिया खातीर खातीर विनंती विनंती कर कर आता आणि आता आणि आमच्या आमच्या वेळार. मरणाच्या वेळार. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. जशा आधी तसा आता आणि सदा सर्वदा. आमेन. एखादे बोर आमचे डोळे आम्ही दांप्या आमच्या दोन्ही हात आमच्या काळजाच्या दोऱ्या या मंगळारच्या दिसा त्या सम्याका मेरका द्या. देवाचे उतर म्हणता साम 35 9 10 ना म्हजो आत्मो सर्वेस्परा थंय संतोषतलो ताणे म्हाका निवारलो म्हणून उल्हासतलो तेन्ना
मुजो आत्मो सर्वेच परातही संतोष झाला, सर्वेच परातही संतोष झाला. देवाची खुशी ही जाणून जा आम्ही ताचे तई संतोष पावजे. फिलिपियन्स 4:4 देवाचे उत्तर सांगता संतोष पाव. परत हम सांगता संतोष पाव. रिजॉइस अगेन आय से रिजॉइस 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 संतोष पाव. सौम्यातही संतोष पाव, सौम्यातही संतोष पाव. कित्याक तुमचे जिवितांत वरती कार्यात करता. Psalm 35:10 देवाचे उत्तर म्हणता सगळी म्हजी हाडा उद्गारतली, सगळी म्हजी हाडा उद्गारतली आणि म्हणटली सर्वेस्परा तुझे सारखो दुसरो कोण असा. सर्वेस्परा तुझे सारखो दुसरो कोण असा, कोण असा, कोण असा. दुर्बळ्यांक तुम बलिष्ठच्या हातांतलो निवारताय, दळडेऱ्यांक आणि गरीबांक लुटणाऱ्याच्या हातांतलो सोडयताय. तुझे सारखो दुसरो कोण असा सर्वेस्परा, कोणच ना, कोणच ना. आमचो देव इतलो बरतो की ताचे सारखो दुसरो कोणच ना. कोणी आसूंक सादच ना. देव जेजू देव विसरता, सर्वेस्पर देव विसरता मुझे सारखो कोण असा, कोण असा, कोणच ना. आम्ही हर एका दिसा फाटल्या थोड्या दिसान जावन एका भयणी पासून मागून आसल्या लिना बाय पासून मागून आसल्या. तिचो पाय एका सायडीन सकयल्या सायडीन खुसलो, ते घाई ते गुण जायन येतलो, घाणें सुरू जाल्ले. म्हाका एक्चुअली लिना जेस्सी बायन मेसेज करून सांगले लन्सी या लिना बाय म्हणल्या भयणी खातीर तूं महाग पेळमाण तावन ती महाग तिका हॉस्पिटलाक वचोंक आसा खंय. सो पायस कातरता दुकाना बेन दिसता महाग म्हणून. त्यामुळे जायत जेस्सी बाय मागया. आम्ही मागोवंक सुरू केले. त्या दिसान कंटिन्यू मागोवंक सुरू केले. कालच्या दिसा त्या भयणीचो बायोप्सी रिपोर्ट आयलो. ती भियोन आसली काय कॅन्सर कोण ना म्हणून, पूण देवान तिका त्या हर एका नेगेटिव्ह चिंतपातावर राखले, कॅन्सरातावर राखले. आज तिच्याच तोंडांतल्यान तुम्ही टेस्टमनी आयकतल्यात. कित्याक आमच्या तसलो देव दुसरो कोणूच ना. आमकां आसा तसलो जिवो देव दुसरो ना, दुसरो ना. आमचो देव जिवंत आसा. जोब 19:25 हांव जाणा म्हजो सर्वेस्पूर म्हजो देव जिवो आसा. आय नो माय रिडीमर लिव्स. हांव जाणा म्हजो सडवणदार जिवो आसा, जिवो आसा, जिवो आसा. आमचे सगळे माईक आमी अनम्यूट करया. जिवो आसच्या आमच्या देवाक दिया. तो आमचे मागणे ऐकता. Psalm 34:22 आपल्या सेवकाचो जीव सर्वेस्पर सोडयता. कोण नाही, कोण दुसरो व्यक्ती नाही, कोण पदवेर असले व्यक्ती नाही. सर्वेस्पर सोडयता, सर्वेस्पर सोडयता, सर्वेस्पर सोडयता. आमचे माईक आम्ही अनम्यूट करया. त्या समयाक आम्ही स्तुती करया, स्तुती करया त्या समयाक. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. रियशरा बरादी बरशरा बरादी गिरा बरादी बरशरा बरादी गिरा बरादी बरा शरा बरादी गिरा बरादी बरशरा बरादी गिरा बरादी बरशरा ला बरादी गिरा बरादी बरादी बरा रियशरा ला बरादी बरशरा बरादी गिरा बरादी बरशरा बरादी गिरा बरादी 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 बरा रियशरा ला बरा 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 बरादी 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 बरा लियारा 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 रिया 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 जेसू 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 हालेलुया, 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 हालेलुया. जेसू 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 तेव्हा सारखं तसा दुसरा सोम्या तुझ्या सारखं कोण असा. सोम्या कोणच ना. सोम्या जेसू इतलो ठाकूळदार की तुझं मोग दाखवच्या खातीर या भूमीर मनुष्याचे आमचे कांचे वोजे वावोचे खातीर तू कसाची वाट
सोलोत्याने तो पराधी खोरीस ववयले सोम्या जेजू तुझ्यासारखं कोण असं सोम्या कोण असं सोम्या आमच्या खातीर आपलो जीव दिलो आमच्या खातीर आपले रगत वरयलो आमच्या पिढे खातीर आमच्या फाटका खातीर आमच्या अस्कटकाय खातीर आमच्या उणेपणा खातीर पुरसार आपलो जीव दिलो कोण असं सोम्या जेजू कोण असं सोम्या जेजू आज सोम्या जेजू तुझ्या घायावर मी आम्ही गुण झाला सोम्या मी गुण झाला सोम्या तुझ्या घायावर मी सोम्या तुझ्या घायावर मी सगळे आमचे पिढा सोम्या जेजू तुझ्या त्या परसाच्या त्या वळवळ्या संघात तुवे घेऊन गेलाय सोम्या जेजू तुझ्यासारखं कोण असं सोम्या कोण असं सोम्या जेजू तुका आम्ही आराधना करता सोम्या जेजू तुका आम्ही महिमा देता सोम्या जेजू तुझी आम्ही स्तुती करता सोम्या शियराला बरादी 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 बरा हालेलुया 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 जेजू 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 घट्ट तरा स्तुती कर्या जेसूच्या हजरपण याकडे आमच्या मध्ये असा मॉर्निंग मन्ना मागण्याच्या कुडात जेसूच्या हजरपण याकडे असा जेसू याकडे तुझ्या मुखार असा जेसू तुका आपण नसा पायाचे दूध जेसू गुण करता असं याकडे जेसू याकडे तुझ्या मध्ये असा रिया शहराला बरा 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 रिया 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 जेसू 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 हालेलुया जेसू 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 स्तुति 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 हालेलुया हरिया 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 जेसू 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 एक घड़ी बोर आम्ही शांत राहूया आमचे दोळे आम्ही दंप्या दोन्ही हात उसोन दवरया दोन्ही हात उस्कार उसोन दवरा बंद दोळ्यांनी आम्ही या घडये या जेसूच्या कुर्सा म्हणाल या मंगळवाराच्या दिसा या सकाळींच्या वेळा कालवारी डोंगरा लागी आम्ही या सर मुझे खातीर आणि तुझ्या खातीर आपले रगत उबारून पुरसार उमखळतल्या त्याचे सुचर्य घडी दिष्ट कल्या त्याच्या सुच्या मुखामुळेच पळया जेसू कसं पळया जेसू जेसूचे डोळे पळया त्याच्या मुखामळ पळया बडजळीत मुखामळ तो कुर्सार उमखोळन असा तरी हळे ताची नदर तुझेर आसा तुझेर आसा तो तुझ्या लागी उलयते आसा याकडे तू रडोन आसाय काळजान दूख भरोन आसा जेजू तुका पळयते आसा जेजू तुका म्हणटा भियेनाका म्हज्या तुवें हांवें तुजी दुखां पळयल्या तुजी दुखां म्हज्या शिसलेन भरून दवरल्या जेजूचेर नदर घाल्या ताकाच पळया आज तुझ्या काळजान असली थोडी भोगणा कोणा लगे शेअर करूंक जातात ना जेजू तुझ्या मुखार आसा ताका तूं भेटोवन दी
ताचेला की उलय वेळा जेसु तो काही कथा जेसु तो काही कथा विश्वासान ताचेला की उलय तो तुका निराशिक करीना ताचेला की उलय जेसु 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 तुझ्या लेफ्ट दोळ्याने समस्या असतात जेसू कळीत असा दुखता थंयसर तोपुल्या प्रेस जाता जेसू तो काप पडना असा ह्या घडये ताचे रस्स नतर कर ताका स पळय आज तुवें ताचे मुखार काडिल्लो वेळ तो व्यर्थ जायना व्यर्थ जायना व्यर्थ जायना जेसू जेसू हसनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सम्यानी संबंधरा जेसू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या या पहिल्या कणान भेटवून देऊन मागया विषयी सरान आमची जीवित सोम्याच्या हातान भेटवून देऊया या मंगळाराच्या दिसा त्या सोम्या लागी मागया आज आमचे जीवित आशीर्वादाचे कर आज आम्ही कंच्या दर्दीरपणान संपडून आसा आम्ही कंच्या अस्कात खाईन संपन्न आसा आम्ही कंच्या खंतीन बेजारान संपन्न आसा आज आमकां कोणें सांगले कोणें दुखयले ते घाई आणि की आमच्या घरा आमच्या काळजान भरून आसात आज त्या सोम्याक समर्पण देऊन मागया आज या हर एका धांवन आमकां सुटका मेळच्या पासत ताच्या गायावरवी आमचे सगळे आत्मीक घाय पेटच्या पासत आमचे जिवीत आशीर्वादाचे जावचे पासत आम्ही पाय दवरले सुवाते आमच्या कामाच्या जाग्याचे आमच्या संगात काम करतले हर एकले आमच्या संगात पॉइंट करतले हर एकले आशीर्वादाने भरून देत म्हणून सांगाता मिळून हे उत्तर 3 पटी घट्ट त्याला रिपीट करूया आयजाया 43 आता इस्रायला जाकोबा तुका रसलो सर्वेस्पोर अशें म्हणटा इस्रायला रसलो सर्वेस्पोर अशें सांगता हांवें तुका तुझ्या नांवान आपयला आयजाया 43:1 तर आता जाकोबा तुका रसलो सर्वेस्पोर अशें म्हणटा इस्रायला तुका आकारलो सर्वेस्पोर अशें सांगता भियेनाका हांवें तुका तुझ्या नांवान आपयला सगळ्यो स्त्रियो सांगता मेळोन आमची आनी सगळ्या संसाराची काकूट कर आमची आनी सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा
जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फाट आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फाट आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. शासनाच्या बाप्पा तुका हटिता जदी मगाच्या पिताची आमच्या समयाने सुगंधरा जेजू ख्रिस्ताची कोडणी रगत आत्माने देव आणि सगळ्या संसाराच्या आम्ही मुखारवेच्या पहिले एक टेस्टमनी असा लीनाबाईचे टेस्टमनी असा आम्ही ऐकाया. लीनाबाई. Praise the Lord. Yes, praise the Lord. ऐकता brother? ऐकता इल्ले जोरानुले. Praise the Lord. ऐकता brother? Yes, ऐकता. Praise the Lord. हांव लीन उलयतां. म्हज्या 15 वर्सांत न्हू म्हाका गाय जाल्ले पांयांत ते गूण जावंक उत्तनात पूण जेशीबायन लॅन्सी ब्रदराचे नंबर दिवन लॅन्सी ब्रदराक हांव सांगलें अशें म्हणून ताणें दीस आनी रात म्हणले बरी म्हाका केद्दाळे वेळार दुखता ब्रदर म्हणटना ताणें म्हाका मागून ताणें म्हाका दूख म्हजी उणी केली. बापा धन्य देवाक अर्गां दिता. आनी म्हजो कालचो रिपोर्ट नॉर्मल आयला. ब्लडान दिलें इन्स्पेक्शन आसा म्हण सांगलां तरी कितें येदे व्हडले अजाप केल्ल्या देवाक तें कांयच न्ही म्हणून जेजून दाखोवन दिलां. जेजू कडेन असाध्य म्हणलें खंयचेंच न्ही म्हणून तें रुजू करून दाखयलें. धन्य देवाक अर्गां दिता. आनी मागल्या हर एकल्यांक की उपास मागणें करन होली स्पिरीट ग्रुपान मागलां आनी हर एकली म्हजे खातीर मागतात आमच्या खातीर सगळ्यांक देव बरें करूं म्हणून. धन्य देवाक कितली अर्गां दिल्यार हांवें पावोवचें नात. हे म्हजे टेस्टिमनी ल्हानशें टेस्टिमनी हांव दिवंक अपेक्षिता. अर्गां देवाक आनी लॅन्सी ब्रदराक मस्त थँक्स म्हणटा. मस्त देव बरें करूं म्हणटा. सदांच बरें भलायकेन दवरून दी सगळ्यांक म्हण मागता केअर करता. थँक्यू. प्रेज द लॉर्ड. देवा करता कित्या देव आमच्या जिवितान तका फात्येल्ल्यांक केदें सोंड घालना आज देवाचें उतर या घडी विशेष सर या दुसऱ्या कणात विशेष सरान मागया आमी दुसरं कण समर्पण देऊन मागया. विशेष हर एका कामाच्या समस्या असल्या हर एका भावनांक समस्या समर्पण दिवया. कितल्या फायनान्शियल प्रॉब्लेम आसा तांकां समर्पण दिवया. टर्मिनेशन जाला ह्या दिसांनी इंटरव्यू आसा कितल्या जाणां सुबार त्या पदान काम नासतना आसा सुबार जाग्यांनी इंटरव्यू ट्राय केला सेवे केला कांय रिप्लाय येतात ना. याकडे विशेष मागया सुम्या वाट उक्ते कर हर एकल्याच्या जिवितार वाट उक्ते कर. आयजाया 45:2 हांव तुज्या मुखल्यान वयतलो पर्वत समाधान करतलो हांव काशाच्या दाराचे आनी पोट करतलो लोंगडाच्या आडाम्या मोडून उडयतलो म्हणून समी आज आमच्या जिवितांत अजपा करून दी वाट उक्ते जावं दी म्हण जेजूच्या नांवान मागून हे उतर सांगता म्हणून 3 फावटी रिपीट करया. साम 146 सर्वेस्पराक हांव सांगता तूं म्हजो देव म्हजे विनवण्या तळ्याक कान दी. साम 146 सर्वेस्पराक हांव सांगता तूं म्हजो देव म्हजे विनवण्याच्या तळ्याक सर्वेस्पराक साम 146 सर्वेस्पराक हांव सांगता तूं म्हजो देव म्हजे विनवण्याच्या तळ्याक सर्वेस्पराक कान दी. सगळे तातले सांगता म्हणून जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात
आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. शासनाच्या शासनाच्या बापा बापा हांव हांव तुका भेटयता भेटयता तुझ्या तुझ्या ती मोगाच्या पुताची तुमच्या सोम्या आणि सगळ्या राजेजो क्रिस्ताची कुडाने रगत आत्मा आणि देव पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या आणि पदकाच्या सगळ्या संसाराच्या पदकाच्या या कणान समर्पण देऊया हरी एक कोर्टाचे केस कितल्याचे कामाचे समस्या असतात कितल्याचे विजाचे समस्या असतात कितल्याचे विजा कट झाल्या एम्प्लॉयरान केस केल्या कितले जणांक कामाकडे सांभाळ दिनात कामाकडे दर दिते असतात कितले जण घर काम करते असतात कितले जण काम करचे कडे तांकां कष्ट ते असतात लैंगिक टॉर्चर करते असतात कितले जणांक मॉलेस्ट करते असतात विशेष तांकां सुम्याच्या तान भेटवून दिवन माग या कितले जण कामाक गेल्ले कडे तांकां सेक्युरिटी ना सेफ्टी ना टॉक्सिक एन्व्हायरमेंट काम केल्या कामाक गेल्ले कडे नाव पाड करते असतात कितले जणांक कामाच्या नावान चीट केला पैसे भितर गेल्यात सगळे समयाच्या समर्पण देऊ सांगाता मिळून येऊ तर 3 पटी रिपीट करूया Psalm 138:8 सर्वेस पर काम अर्ध्या Psalm 138 सर्वेस पर सर्वेस परा तो मोक्ष तुझ्या हाताचे काम अर्ध्यार सोडी नका Psalm 138:8 सर्वेस पर मुझे खातीर सर्वेस परा तुझो मोक्ष तुझ्या हाताचे काम अर्ध्यार सोडी नका सगळे स्त्रिय सांगता मिळून जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा शासनाच्या बाप्पा हांव तुका भेटयता जदी मोगाच्या पुताची आमच्या सुम्यानी समुद्राचे आमच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकांच्या परिपणापासून या सौत्या कणान समर्पण दिन मग आमच्या सगळ्या भुरग्यांक सुम्याच्या समर्पण दिव्या कितले भुरगी शिकपाक असतात असतात खंयचे सब्जेक्ट तांकां कष्ट भोगते असतात कितल्या भुरग्यांक कितले भुरगीं अडिक्ट जाल्यात विंगड वायट सोबत अडिक्ट जाल्यात कितली भुरगीं आज कुडीच्या पदकाचे अडिक्शनान संपडल्यात ड्रग्साच्या अडिक्शनान संपडल्यात वायट संगतपणान संपडल्यात ह्या हर एका भुरग्यांक सुम्याच्या समर्पण दिव्या विशेष सुम्याच्या समर्पण दिव्या कितली भुरगीं कन्फ्यूज असतात लोनलीनेस या डिप्रेशन असतात सुसाइड टेंडन्सी आसा विशेष सुम्याच्या भेटून दिव्या कितले युवा जण सैरीक सत्य असतात युवा जणांक काम ना कितले युवा जण परगावाक ट्राय करन असतात त्या हर एकला सुम्याच्या समर्पण दिव्या कितल्या जणांच्या काळजान भय रेगला फुडाराचे भय किंचे वस्तूचे भय सुम्याच्या समर्पण दिव्या कितल्या जना भुरग्यांक फूड एलर्जी या विंगड जाग्यार गेला एलर्जी कितल्या कुवेटात असले भुरगीं आता बॉर्न अँड ब्रॉट अप कुवेट गावात गेल्यात गावात शिकते असतात तांकां तांचे फूड कल्चर सूट जातात ना कठीण पोटान दुख तांकां जावंक पुरो ऍसिडिटी विंगड तराचे प्रॉब्लेम्स सुम्याच्या समर्पण दिवन सांगाता मेळोन येऊ तर 3 फावटी रिपीट करूया फिलिपियन्स 4:13 म्हाका बोल्ड करूंक शकता फिलिपियन्स 4:13 म्हाका बोल्ड करून हांव शकता फिलिपियन्स 4:13 म्हाका बोल्ड करून हांव शकता सगळे तातले सांगाता मेळोन जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावरी फात
आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. सस्ताच्या बाप्पा आमच्या सम्याने आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या परीक्षणापासून या क्रियेच्या कणात जाता जाल्यार आम्ही दिंबेर पडया आणि हात आमच्या वयर बारया. आम्ही आज सोजागो आम्ही आजचे बोई समेत समर्पण दिव्या. आम्ही आजचे राष्ट्र समेत समर्पण दिव्या. या गावचे राय गव्हर्नमेंट प्रेसिडेंट प्राईम मिनिस्टर सगळे MPs MLA सगळ्या समाजात समर्पण द्या. सगळे गव्हर्नमेंट ऑफिशियल्स समाजात समर्पण दिल्या. सरांना घ्या या गावांचेर आशीर्वाद देवन येऊन दी. हर एक ब्लॉक्स पयस जाऊन दी. विशेष सरान या गावात बरे कामा ऑपॉर्च्युनिटीज वेकन्सीज उक्ते जाऊन दी. प्रोजेक्टा उक्ते जाऊन दी. कंपन्यो आशीर्वादाने बरोवन दी. कॅन्सल जाल्ली प्रोजेक्टा परतून मेळोन दीत. विशेष सरांना घ्या. कितले जण आमच्या लागीं मागोंक सांगला विंगड गरजा पासून. आज तुम्ही युट्यूबाचेर कितले जाण जॉईन जाल्यात. तुमकां कितेंय मागण्याची गरज आसा पिटिशन आसात विशेष सरान घाल्या. या चाटात लाईव्ह चाटात तुम्ही घाल्या माग्या तुमच्या गरजा पासून. विशेष सरान रिना म्हणल्या बहिणीच्या सगळ्या गरजो समर्पण दिव्या. डेरिलाच्या सासूमाईचे पायाचे इन्फेक्शन विशेष तरान उणे जावच्या पासून गुण जावच्या पासून माग्या समर्पण दिव्या. दोगा जाणां भुरगीं आज रेबेक्का जोजी आणि इथन म्हणजे दोगा भुरगीं आज तांचो बर्थडे सेलिब्रेट करता. विशेष तांकां समयाचें समर्पण दिव्या. समयाचो आशीर्वाद तांचे देवन येवं दी. इतल्या वर्सां देवान तांकां राखला. मुखल्या दिसांनी राखून दी. आशीर्वादांनी भरून दी म्हणून विशेष माग्या. नेविल म्हणल्या भुरग्या समर्पण दिव्या. ताचो बर्थडे आज विशेष ताका समयाचें समर्पण दिव्या. ताका जेजू गुण करून दी. ताचे सगळे मायग्रेन आणि सगळे हाय पायलोरी विशेष समेत समर्पण द्या. सगळे इन्फॉर्मिटीज जेजूच्या नावान पयस जावचे पासून ताचेर आशीर्वाद देवन येवचे पासून ताच्या जिविताचेर आशीर्वाद देवन येवचे पासून माग्या. नॅन्सी देसाय म्हणल्या बळीचे सगळे कर्ज विशेष रान घराचे टॅक्स पेपर मिसिंग आसा विशेष ते खंय आसल्यार जेजूच्या नावान ते तिका मेळोन दी. जेजूच्या अमूल रगत त्या डॉक्युमेंट्साचेर पडोवन दी. विशेष रान वेगळीचे वेगळी ते डॉक्युमेंट्स तिका मेळोन दी हाताक म्हणून माग्या. समर्पण माग्या. कितले जाणां समरकॅपान पार्ट घेवन आसात. मागोन आसा एकली भयण विशेष समर्पण दिव्या. एक भयण तिच्या घोवाचे हेल्थ पासून विशेष शुगर हाय येत आसा विशेष शुगर कंट्रोलाक येवचे पासून एल्गर मेलरॉय हेनरी लाविटा पास्कल कितली जाणां कामाच्या सोदनेर आसात. ताचे कामाचे दार उक्ते जावचे पासून माग्या. एका बळीचे घराचे कन्स्ट्रक्शनचे काम कितें सट कळनासतना वेगळी क्लियर जावचे पासून लिना आणि कर्मा म्हणल्या खापलाक भुरग्यांचे देणे लाभचे पासून एनोक म्हणल्या भुरग्याक स्पोर्ट्सचे भुरगे ताच्या गरजे पासून विशेष रान माग्या. विशेष रान मिलू आणि कितले जाणां भुरगीं आज फर्स्ट डे तांचे क्लास विशेष समर्पण दिव्या. परगांवांत तावन ते गेल्यात विशेष तरान खंय सर्ती आसात त्या भुरग्यांक बरी सनवाय देव फावो करून दी. हांगा तावन तांणी दवरचे सगळे मेटा जेजूच्या आशीर्वादाने भरले जावं दी.
जॉन म्हणलो भाव विशेष ताका सुम्याच्या भेटून दिवया तो ताका विशेष जेजू आपलं ताच्या जिवितांत देव इंटरव्हीन करून दी सगळ्या समस्या जेजू ताका सुटका दिवन दी रेनिटा म्हणल्या बहिणीक विशेष समाजात समर्पण दे विशेष तरान बरे काम ताका परमनंट काम मेळचे बसत आणि बरे प्रपोजल ताका मेळचे बसत विशेष समर्पण दिवन मागया. तसेच स्टेफानी म्हणल्या बहिणीक समर्पण दिवया एक बरो लाईफ पार्टनर ताका मेळचे बसत मागया. पॅट्सी म्हणली बहीण त्याच्या गवाच्या हेल्थ पासून मागून असा तसेच समर्पण दिवया. आमचे टिमांतली एकली बहीण ते कुटुंबा संघात रिट्रीट गेला विशेष समर्पण दिवया तांचे बरी रिट्रीट जावचे पसत आणि कितले जण आमचे मागोवंक सांगला समर्पण दिवया. आमचे कुटुंब समाजात समर्पण दिवया. कुटुंबातले हर एक कोणे पण असकत काय समाजात समर्पण दिवया. रोसलिन म्हणल्या बहिणी प्राईम रोज म्हणल्या बहिणी समाजात समर्पण दिवया. समर्पण दिवया. रीना म्हणल्या बहिणी समाजात समर्पण दिवया. तसेच कितल्या जणांनी विंगड गरजा बसत मागोवंक सांगला त्या हर एका गरजा समर्पण दिवं सांगा. त्या म्हणून येऊ तर 3 फावटी रिपीट करूया. Psalm 22:30-31 भुरगी बाळा सेवा करतली ती सुरेश्वराची खबर सगळे सर्वेस्परान केला. Psalm 22:30-31 मुझी भुरगी बाळा ताची सेवा करतली कुठले पिळगे सर्वेस्पराची खबर सांगली आणि जन्मा येवच्या ताची नीत प्रगट सगळे सर्वेस्परान Psalm 22:30-31 मुझी भुरगी बाळा ताची सेवा करतली पिळगे सर्वेस्पराची खबर सांगतली आणि जन्मा येवच्या संतती ताची नीत प्रगट करून सगळे सर्वेस्परान केला. सगळे सांगा त्यामुळे दोन्ही हात विरोधात घट्ट तऱ्हा न्या जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापासून आमची आणि सगळ्या संसाराची खूप करपा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापासून आमची आणि सगळ्या संसाराची खूप करपा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापासून आमची आणि सगळ्या संसाराची खूप करपा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापासून आमची आणि सगळ्या संसाराची खूप करपा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापासून आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापासून आमची आणि सगळ्या संसाराची काकुळी करपा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापासून आमची आणि सगळ्या संसाराची काकुळी करपा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापासून आमची आणि सगळ्या संसाराची काकुळी करपा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापासून आमची आणि सगळ्या संसाराची काकुळी करपा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापासून आमची आणि सगळ्या संसाराची काकुळी करपा. हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता भगवंता सगळ्या संसाराची आमची आणि सगळ्या संसाराची हे भगवंता देवा हे भगवंता भगवंता बळवंता आमची आणि सगळ्या संसाराची काकुळी हे भगवंता देवा हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आमची आणि आमची आणि सगळ्या संसाराची काकुळी करपा. हालेलुया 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 शरणा बरादे बर शरणा बरादे गिर बरादे बर शरणा बरादे गिर बरादे बर शरणा बरादे गिर बरादे रेशमा लोबो अंतचे कुटुंब राइना जियाना जानी विजय इवेट एंट्री मार्गरेट क्रिस्टन मिलबर्न हिल्डा जॉयस मॉडी रॉबर्ट माइक आरुन वाज डेरिल मेरी जेरी आंडी जेन अनोरा बेनेडिक्टा निसिया जुशल सिंड्रेला जेम्स जेसी ज्योति फर्नांडिस लीना वाज लीना डिसूजा लिविन वेलेरियन सोनल आउटलिन मरिया फेराओ मिका नांसी डेसा पैट्सी फर्नांडिस नांसी लोबो प्रतिष्ठा प्रिया अनिल अग्नेलो रीमा केविन रीटा डिसूजा रिन्ना डिसूजा स्टीफन वीडा किशोर कैल्विन कैटलिन विश्वास वृंदा रॉकी रणवी
मॉनिक, रीना, अरुण, तेरेसा, काश्मीर, ट्रॅव्हर आणि कितले भाऊ बहिणी याकडे मागून सांगला याकडे जाईन रसत हर एकला सुम्या तुझ्या समर्पित देवा तुझ्यासारखं दुसरं कोणच देव ना आमचे जतन घेतलो आमका राखतलो आमका सांभाळतलो आमच्या जीवितान अजापा विस्मिता करतलो हर एका दिसा हर एका सकाळी नवस मोगो नवस खाकूळ तुमचे दवयतलो देवा आजुशे तर तुझ्या समर्पित देवा याला कितले जण त्यांची गरज घेऊन येणार या सगळं दिवसांचे या मागण्या ऐकतात या युट्यूबचे मागण्या ऐकतात आज कितले जण बर्थडे अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करते असतात आज कितले जण पहिल्या पटे कामा करते असतात कितले जणांचे किती विशेष इंटेन्शन असा कितले जणांचे परगावाक विजा अप्लाय केले इस्रायला किंवा विंगड जाग्यार विजा अप्लाय केला इश्यूज जाऊन एका भावाचे विजाचे इश्यूज असा दोघा जणांचे फायनान्शियल इश्यूज खातीर कंपनीने टर्मिनेट केला तेव्हा हर एका तुझ्या भुरग्यांक समर्पित तांची काकुळक दया दाखय रेनिटा म्हणल्या भुरग्या समर्पित देवा बरे काम तक फव कर रेशमा म्हणल्या बनीचे कुटुंबाचे तुझो आशीर्वाद घाल जेजू तुझ्या पवित्र आणि बळवंत नावान मागता आमेन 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 नवान मरिये कुरपेन भरले समे तुझे सगळ्या स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू रेशमा जकारिया 9:8 and जकारिया 2:9 क्लेम कर तुझ्या कुटुंबाचे जेजू आशीर्वाद घालतलो नमान मरिये कुरपेन भरले समे तुझे सगळ्या स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या Praise the Lord. Praise the Lord, brother. Praise the Lord. Praise the Lord. Good morning. विशेष गुड मॉर्निंग तुमका सगळ्यांकी गुड मॉर्निंग विशेष आज मंगळार आज चिल्ड्रन मिनिस्ट्री आसा सांजे कुवेटचो टाइम 8 तावन 8:30 वरां म्हणसर इंडियाचो टाइम राती 7:30 तावन 11 वरां म्हणसर तुम्ही सगळे जॉईन जाया घरांक भुरग्यांक तुम्ही उत्तेजन दिया भुरग्यांक सांगाता बसून मगा आमची भुरगीं पवित्रत्म्यान बरोवंक जाय आमची भुरग्यांचो फुडार देवांतीर खर्च जावन आसा देवांतीर खर्च जावन आसा त्या देखून देवाच्या हजारपणात आमी त्या भुरग्यांक हाडया जाल्ले तितल्या भुरग्यांक आमी जॉईन जावंक उत्तेजन दिया येस सेम लिंक सांजेरी सेम लिंक आसतले 8 तावन 8:30 वरां म्हणसर तशेंच ह्या दिसांनी ब्रदर प्रकाशाचे दनपराचे मागणे स्पेशली इन्नर हिलिंग असो कसो तो मांडून हाडला हे 7 दीस विशेष रान कोणी येदोळ जॉईन जावनात सुख नासतना जॉईन जाया ह्या दिसांनी इन्नर हिलिंगा पासून मागा इन्नर हिलिंग जाताना ऑटोमॅटिकली कोडेशी पिडा गुण जाता आणि सबार समस्या सुटका मिळता त्या देखून इन्नर हिलिंग व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट जॉईन जाया सुख नसताना जॉईन जाया तुमका कोणाक त्या वेळार कामार आसता तुम्ही जॉईन जावंक जावना जायना जावंक पुरो पण घरा वचून जॉईन जाया राती बसा व्हड ना इल्लो सॅक्रिफायस करा देव तुमका सॅक्रिफायस केल्याचे हर एकल्याचे फळ खंडीत जावन दितलो देव तुमका हर एकला आयचो दीस आशीर्वाद आणि बेस्ट